आज आमची तिरंगा रॅली आज आम्ही अल्दोना मतदारसंघात काढलेली असा आणि आमची सुरुवात आम्ही नाशोला आम्ही आता चालू करतले आहेत आणि आमच्या मध्ये असं आमचे मंडळाचे अध्यक्ष बाप विनय चोपडेकर तसे आमचे जनरल सेक्रेटरी बाप सागर मालवणकर आणि फ्रँकी कारवालो तसेच आमचे पोलीसचे मंडळाचे अध्यक्ष बाप रणजित इस्गावकर आमचे युवा अध्यक्ष बाप विजय भोसले आमचे महिला अध्यक्ष अनिता पोले आणि सगळे आमचे कार्यकर्ते सोलापूर घेता पटण एक लांब लाईन लागलेली असा आणि मोठ्या संख्येन आज आम्ही तिरंगा रॅली इज अ व्हेरी सक्सेसफुल रॅली सगळ्यांक खबर आहा की दिस इज बीन सेलिब्रेटेड ऑल ओव्हर गोवा ऑन इट्स इंडिपेंडन्स डे ऑल ओव्हर अँड इट्स ऑलमोस्ट 80 years ऑफ इंडिपेंडन्स and we have to remember all the freedom fighters who gave us this independence fought, give their lives, and their life sacrifice केले असा. So in their memory today, and with a call from Honorable Prime Minister Narendra Modi ji, and Chief Minister Dr. Pramod Sawant, and आमचो अध्यक्ष बाप दामू नायक, and आमचो National President Nitin Nabanji, they have taken this rally, and it's a very successful rally, and we are happy that all of us eka ulon sogle kariko ube zalle asa, and we'll be moving from here right up to Aldona to Korje near the fort and near the junction, near the fort junction, and we'll end the rally there. So once again तुम्ही सगळे आमचे मीडिया आले असा तुम्हाला जो बरे करू आणि तुम्ही माध्यमांतून एक बरो एक मेसेज देतली की आमच्या अल्दोना मतदारसंघात एक बरो आमचे तिरंगा रॅली एक सक्सेसफुल झाली असा जो बरे करू.